हॅलो एव्हरीवन, मी आहे अनुज बर्वे आणि आज आपण स्टार्ट करणार आहोत प्रेपरेशन फॉर एंडसेम एक्झाम ऑफ द सब्जेक्ट मायक्रोप्रोसेसर. आज या व्हिडिओमध्ये आपण युनिट 3 बघणार आहोत. युनिट 3चं नाव आहे मेमरी मॅनेजमेंट. मेमरी मॅनेजमेंटमध्ये हे फॉलोइंग टॉपिक्स आहे: ग्लोबल डिस्क्रिप्टर टेबल, लोकल डिस्क्रिप्टर टेबल, इंटरप्ट डिस्क्रिप्टर टेबल, GDTR, LDTR, IDTR, फॉर्मॅट ऑफ डिस्क्रिप्टर अँड सिलेक्टर, सेगमेंट ट्रान्सलेशन, पेज ट्रान्सलेशन आणि दोन्ही कंबायनिंग सेगमेंट आणि पेज ट्रान्सलेशन. सो लेट्स गेट स्टार्टेड. सुरुवात करूया आता. सो मेमरी ऑर्गनायझेशन अँड सेगमेंटेशन. Memory logical virtual is divided into segment of variable size. Further segments are divided into pages of fixed size. सो मेमरीमध्ये दोन प्रकार असतात, लॉजिकल आणि व्हर्च्युअल. तिला डिवाइड केलेलं असतं सेगमेंट्समध्ये. त्यांची साईज व्हेरिएबल असते, चेंज होऊ शकते व्हेरिएबल साईज. आणि सेगमेंट्सला अजून पेजेसमध्ये डिवाइड केलेलं असतं. पेजेस असतं फिजिकल मेमरी, ज्यांची साईज फिक्स असते. सेगमेंटेशन. Segmentation is a unit of contiguous address space. Segment sizes may range from 1 byte to a maximum of 4 gigabytes. The physical memory of an 80386 system is organized as a sequence of 8-bit bytes. Memory is byte addressable. Each byte is assigned a unique address that ranges from 0 to maximum of 2 raised to 32 minus 1 म्हणजे 2 raised to 31 4 gigabytes. सो सेगमेंटेशन काय आहे? सेगमेंटेशन हा एक युनिट आहे. कंटिन्युअस ॲड्रेस स्पेस म्हणजे कंटिन्युअस ॲड्रेसची स्पेस असते, त्याचा एक पार्ट आहे, छोटा युनिट आहे. सेगमेंटची साईज ही 1 बाईट म्हणजे 8 बिट्स टू मॅक्झिमम ऑफ 4 गिगाबाईट असू शकते. फिजिकल मेमरी 80386 सिस्टमची ही सिक्वेन्स ऑफ 8 बिट्स म्हणजे बाईट्स अशी ऑर्गनाइज असते, त्याला बाईट ॲड्रेसेबल म्हणतात. म्हणजे मेमरी इज बाईट ॲड्रेसेबल. आणि दर एक बाईटला एक युनिक ॲड्रेस असतो, जो 0 टू मॅक्झिमम 2 raised to 31 म्हणजे 4 gigabytes असू शकतो. Descriptor. It is a block of continuous memory location containing all relevant information about segment, like segment base address, segment limit, segment type, privilege level, segment availability in physical memory. सो बेसिकली डिस्क्रिप्टर काय आहे? हा पण एक ब्लॉक आहे कंटिन्युअस मेमरी लोकेशनचा, ज्याच्यामध्ये सेगमेंटच्या बाबतीत जी रिलेटेड इन्फॉर्मेशन आहे ती सगळी स्टोर्ड असते. जसं सेगमेंटचा बेस ॲड्रेस, सेगमेंटची लिमिट, सेगमेंटचा टाईप, प्रिव्हिलेज लेवल, सेगमेंटची अवेलेबिलिटी फिजिकल मेमरीमधली. Each descriptor is of 8 byte long. It provides 20-bit segment limit and 32-bit segment address. 80386 has 5 types of descriptor: code or data segment descriptor, system descriptor, local descriptor, task state segment descriptor, gate descriptor. सो दर डिस्क्रिप्टरमध्ये ची साईज 8 बाईट लॉंग असते आणि त्याच्यामध्ये 20 बिटचं सेगमेंट लिमिट आणि 32 बिटचा सेगमेंट ॲड्रेस असतो. 80386 मायक्रोप्रोसेसरमध्ये 5 टाईप्सचे डिस्क्रिप्टर आहे: कोड और डेटा सेगमेंट डिस्क्रिप्टर, सिस्टम डिस्क्रिप्टर, लोकल डिस्क्रिप्टर, टास्क स्टेट सेगमेंट डिस्क्रिप्टर, गेट डिस्क्रिप्टर. सो हा डिस्क्रिप्टरचा डायग्राम आहे. सेगमेंट बेस असतो, ॲड्रेस त्याचा 0 to 15, लिमिट असते 0 to 15, बेस ॲड्रेस असतो आणि हे बाकी व्हॅल्यूज आपण पुढे एक्सप्लेन करू. सो बेस ॲड्रेस, ह्याच्यात 32 बिट बेस ॲड्रेस असतो सेगमेंटचा. लिमिट, इट कंटेन्स 20 बिट सेगमेंट लिमिट प्रेझेंट. आता हा महत्त्वाचा आहे. जेव्हा पी हा 1 सेट असतो, सेगमेंट इज प्रेझेंट इन टू फिजिकल मेमरी. सेगमेंट हा फिजिकल मेमरीमध्ये असतो. आणि जेव्हा पी 0 असतो तेव्हा नो मॅपिंग टू फिजिकल मेमरी. त्यानंतर काय होतं? DPL, डिस्क्रिप्टर प्रिव्हिलेज लेवल. इट स्पेसिफाईज प्रिव्हिलेज लेवल ऑफ सेगमेंट. सो प्रिव्हिलेजेस असतात आपले, काही नॉर्मल युजर्सला काही प्रिव्हिलेज असतात, ॲडमिनचे काही प्रिव्हिलेज असतात, तसं तशी सिस्टमला पण तसे प्रिव्हिलेज द्यायला लागतं. सो हे तो मेन्शन करतो. सेगमेंट डिस्क्रिप्टर एस, इट स्पेसिफाईज टाईप ऑफ सेगमेंट डिस्क्रिप्टर. हा टाईप डिफाईन करतो. सो एस जर 1 असेल तर तो कोड स्लॅश डेटा डिस्क्रिप्टर असतो, आणि जर एस 0 असेल तर तो सिस्टम सेगमेंट डिस्क्रिप्टर स्लॅश गेट डिस्क्रिप्टर असतो. ई, एक्झिक्युटेबल. सो जेव्हा E0 असतो आणि S1 असतो, डेटा सेगमेंट डिस्क्रिप्टर हा सिलेक्टेड असतो. आणि ED, एक्सपान्शन डायरेक्शन. ED जेव्हा 0 असतो तेव्हा एक्सपांड अप सेगमेंट असतो, ऑफसेट इज लेस दॅन लिमिट. आणि ED जेव्हा 1 असतो तेव्हा एक्सपांड डाऊन सेगमेंट असतो. सो ते एक्सपान्शन कुठे होईल त्याचं डायरेक्शन तो डिटरमाइन करतो. सो 0 असेल तर अप असतो आणि 1 असेल तर डाऊन असतो. तशा 1 असताना ऑफसेटची साईज ही लिमिटपेक्षा जास्त असते. कन्फर्मिंग,
सी आणि एस हा 1 असला तर कोड सेगमेंट एक्झिक्यूट होतो जेव्हा CPLची लेवल ही DPL पेक्षा जास्त असते आणि CPLची कॉन्टेंट्स चेंज रीडेबल. R is equal to 0, code segment may not be read. R is equal to 1, code segment may be read. सो रीडेबल आहे की नाही. 0 असलं म्हणजे रीड नाही करू शकत, 1 असलं तर रीड करू शकतो. ॲक्सेस्ड 0 असलं सेगमेंट ॲक्सेस नाही करू शकत, 1 असलं सेगमेंट ॲक्सेस बाय लोडिंग सेगमेंट सिलेक्टर इंटू सेगमेंट रजिस्टर. टाईप सो टाईपमध्ये सेगमेंटचा टाईप असतो डी. डिफॉल्ट ऑपरेशन साईज 1 असल्यावर ऑपरेंट साईज असते 32 बिट आणि 0 असल्यावर ऑपरेंट साईज असते 16 बिट. ग्रॅन्युलॅरिटी बिट ते ग्रॅन्युलॅरिटी डिफाईन करते. सेगमेंट लेंथ 1 असेल तर 4 GB आणि 0 असेल तर 1 MB. AVL अवेलेबल फील्ड फॉर युजर और ऑपरेटिंग सिस्टम की युजरसाठी असतं. 0 हा बिट नेहमी 0च असतो. नेक्स्ट, सिस्टम ॲड्रेस रजिस्टर. Microprocessor supports 4 types of descriptor table: global descriptor table, local descriptor, interrupt descriptor table, task state segment descriptor TSS. 4 special registers are defined to hold the base address of these tables: GDTR, LDTR, IDTR, TR. सो मायक्रोप्रोसेसरमध्ये 4 टाईपचे असे डिस्क्रिप्टर टेबल्स असतात. एक आहे ग्लोबल डिस्क्रिप्टर टेबल, दुसरा आहे लोकल डिस्क्रिप्टर टेबल, तिसरा आहे इंटरप्ट डिस्क्रिप्टर टेबल, चौथा आहे टास्क स्टेट सेगमेंट डिस्क्रिप्टर. आणि ह्यांचा बेस ॲड्रेस होल्ड करण्यासाठी 4 स्पेशल रजिस्टर्स. त्यांचं काय, ग्लोबलचा GDTR आहे, ग्लोबल डिस्क्रिप्टर टेबल रजिस्टर, लोकलचा LDTR, लोकल डिस्क्रिप्टर टेबल रजिस्टर, इंटरप्ट डिस्क्रिप्टर टेबलचा IDTR आहे आणि टास्क स्टेट सेगमेंट डिस्क्रिप्टरचा TR आहे फक्त. सेगमेंट सिलेक्टर. To access segment, selector of the segment must be loaded into appropriate segment register. तो आपण बघू. हा त्याचा डायग्राम आहे, सोपा डायग्राम आहे. इंडेक्स आहे, TI आहे, टेबल इंडिकेटर, आणि RPL आहे, रिक्वेस्टर्स प्रिव्हिलेज लेवल चेक करतो. सो बेसिकली इंडेक्स सिलेक्ट्स वन ऑफ द 8192 descriptors in descriptor tables. The processor simply multiplies this index value by 8, the length of descriptor, and adds the result to the base address of descriptor table in order to access appropriate segment descriptor and table. So index काय करतो, एवढे जे डिस्क्रिप्टर्स आहे 8192 ह्याच्यातला एक सिलेक्ट करतो, त्याला इंडेक्स व्हॅल्यू मल्टिप्लाय करतो 8नी, जी आहे लेंथ ऑफ डिस्क्रिप्टर, आपण बघितलं 8 बाईट्स, आणि ती ॲड करतो रिझल्टमध्ये बेस ॲड्रेसच्या ॲप्रोप्रिएट सेगमेंट डिस्क्रिप्टर ॲक्सेस करण्यासाठी. त्यानंतर टेबल इंडिकेटर specifies to which descriptor table the selector refers. सो हा स्पेसिफाय करतो, जर 0 असेल तो ग्लोबल डिस्क्रिप्टर टेबलला रेफर करतो, आणि जर 1 असेल तर तो करंट लोकल डिस्क्रिप्टर टेबलला रेफर करतोय. RPL रिक्वेस्टेड प्रिव्हिलेज लेवल हे प्रोटेक्शन मेकॅनिझम आहे, तो कोणी पण काही चेंजेस नाही करू शकत डायरेक्टली. Descriptor table. A set of descriptors are arranged in a proper sequence known as descriptor table. Descriptor table is an array of 8 kilobit bytes, 8192, and each descriptor is of 8 bytes, so total size of descriptor table is 8 into 8 kilobytes, 64 kilobyte. To 0.8 kilo descriptor 13-bit 2 raised to 13 8K address is required. 80386 supports 4 types of descriptor table. So descriptor table काय आहे, set of descriptors arranged in a proper sequence. डिस्क्रिप्टर्सचा एक सेट आहे. डिस्क्रिप्टर टेबल ही एक ॲरे आहे 8 किलो, आणि दर डिस्क्रिप्टर 8 बाईट्स असतो जे आपण बघितलं. सो साईज ऑफ डिस्क्रिप्टर टेबल इज 8 into 8, सो 64 किलोबाईट्स 8 स्टोअर करतो, आणि त्याला पॉईंट करण्यासाठी 13 बिटचा ॲड्रेस रिक्वायर्ड आहे. सो 80386मध्ये 4 टाईपचे डिस्क्रिप्टर टेबल आहे, तेच आपले नेहमीचे: ग्लोबल डिस्क्रिप्टर, लोकल डिस्क्रिप्टर, इंटरप्ट डिस्क्रिप्टर, टास्क स्टेट सेगमेंट डिस्क्रिप्टर. दर डिस्क्रिप्टरला एक टास्क लागतो, जो एक LDT किंवा GDT मध्ये असतो. Each task has 8K local and 8K global descriptor per task, so total virtual memory address per task is 64 into 16 is equal to 1 GB. Exception 13 is generated if descriptor table
descriptor is outside the descriptor table. So task साठी नाही, एव्हरी डिस्क्रिप्टर रिक्वायर्ड बाय टास्क इज आयदर, म्हणजे जो पण डिस्क्रिप्टर आहे तो एक तर LDT मध्ये असतो किंवा GDT मध्ये असतो टास्कसाठी. आणि दर टास्कला दोन्ही लागतात, 8K लोकल आणि 8K ग्लोबल, म्हणजे 8 आणि 8 16 असे दोन्ही लागतात पर टास्क. सो टोटल व्हर्च्युअल मेमरी जी लागते पर टास्क, सो दॅट इज 64 KB इंटू 16K, सो 1 GB. आणि जर हा जो व्हर्च्युअल ॲड्रेस आहे तो डिस्क्रिप्टर टेबलच्या बाहेर असेल तर एक्सेप्शन 13 जनरेट होते. GDT आणि LDTचा हा डायग्राम आहे. LDT and GDT has 24-bit base address and 16-bit limit. GDT address up to 512 MB of virtual address space. LDT has private 512 MB of address space. GDT contains descriptor common to all tasks. LDT contains descriptor specific to particular task. All tasks have private LDT. GDT contains all descriptors except interrupt and trap descriptor. LDT contains segment, task, gate, and call gate descriptor. A segment cannot be accessed if descriptor does not exist in either LDT or GDT. And then LDT is essential to implement separate address space for multiple processes. Operating system will switch the current LDT when scheduling a new process using LDT machine instruction. So basically LDT and GDT चे 24 बिटचे बेस ॲड्रेस असतात आणि 16 बिटची लिमिट असते. GDTचे ॲड्रेस 512 MB चे असतात व्हर्च्युअल ॲड्रेस स्पेसमध्ये, आणि LDTचे प्रायव्हेट असतात आणि ते लोकल आहे 512 MB. GDT मध्ये कॉमन डिस्क्रिप्टर्स असतात जे सगळ्या टास्कला कॉमन आहे. LDT मध्ये स्पेसिफिक डिस्क्रिप्टर असतात जे स्पेसिफिक टास्कला आपण यूज करतो. सगळ्या टास्कचा एक प्रायव्हेट GDT असतो आणि प्रायव्हेट LDT असतो, लोकल डिस्क्रिप्टर टेबल. आणि GDT कंटेन्स ऑल डिस्क्रिप्टर. सो ग्लोबल डिस्क्रिप्टर टेबलमध्ये सगळे डिस्क्रिप्टर्स असतात, इंटरप्ट अँड ट्रॅप डिस्क्रिप्टर सोडून. LDT कंटेन्स सेगमेंट, टास्क गेट अँड कॉल. LDT मध्ये सेगमेंट, टास्क गेट आणि कॉल गेट डिस्क्रिप्टर्स असतात. सेगमेंट कॅनॉट बी ॲक्सेस इफ डिस्क्रिप्टर, जर त्या टेबलमध्ये तो सेगमेंट नाही आहे तो ॲक्सेस नाही होऊ शकत त्या इन्स्टन्सला. LDT हा सेपरेट ॲड्रेस स्पेससाठी यूज होतो मल्टिपल प्रोसेससाठी. ऑपरेटिंग सिस्टम विल स्विच. सो ऑपरेटिंग सिस्टम हे LDTला यूज करते वेल scheduling a new process using LDT machine instruction. Instruction for LDT and GDT. LGDT and LDT हे instruction base and limit of GDT and LDT सिलेक्टरमध्ये लोड करतात. हे इन्स्ट्रक्शन फक्त प्रिव्हिलेज लेवल 0 वाले युजर्स यूज करू शकतात. आता LDT आणि GDT मध्ये डिफरन्शिएशन काय? LDT हे डिस्क्रिप्टर टेबल मधल्या ग्लोबल डिस्क्रिप्टरमध्ये डिफाईंड असतं आणि GDT हे लिनियर ॲड्रेसमध्ये डिफाईंड असतं. करंट जो LDT आहे तो ऑटोमॅटिकली स्विच होईल जेव्हा सर्टन इव्हेंट्स अकर होता, जेव्हा टास्क स्टेट सेगमेंट मल्टीटास्किंग यूज होते, आणि ही गोष्ट GDTसाठी पॉसिबल नाही आहे. आणि LDT हा काही प्रिव्हिलेज टाईप्स ऑफ मेमरी स्टोअर नाही करू शकत, GDT करू शकतो. LDT हा GDTचा एक सिबलिंग आहे आणि तो पण 8191 मेमरी सेगमेंट ॲक्सेस करू शकतो प्रोग्राम्सचे. LDT अँड GDT एंट्रीज विच पॉईंट टू आयडेंटिकल मेमरी. सो जी पॉइंटर असतात LDT आणि GDT एंट्रीजचे त्यांना एलियस म्हणतात. इन्स्ट्रक्शन टू लोड GDT इज, जे आपण आताच बघितलं, लोड ग्लोबल डिस्क्रिप्टर टेबल GDT साठी इन्स्ट्रक्शन, आणि LDT साठी LLDT लोड लोकल डिस्क्रिप्टर टेबल. सो इथे L लोकल असेल आणि हे दोन्ही प्रिव्हिलेज्ड इन्स्ट्रक्शन्स आहेत. IDT interrupt descriptor table. IDT is used to store task gate, interrupt gates, and trap gates. IDT has 24-bit base address and 16-bit limit. LIDT, this instruction is used to load the base and limit of IDT into selector. IDT is able to handle up to 256 interrupt descriptors. IDT entries can be referred by INT instruction or external interrupt or exception. 6 bytes are required for each interrupt in IDT.
सो बेसिकली IDT मध्ये टास्क गेट, इंटरप्ट गेट आणि ट्रॅप गेट स्टोअर करतो आपण. IDT ॲज सीन बिफोर. GDT सारखंच, त्याच्यामध्ये पण 24 बिट बेस ॲड्रेस आणि 16 बिट लिमिट असते. IDTला इन्स्ट्रक्शन आहे LIDT, लोड इंटरप्ट डिस्क्रिप्टर टेबल. हा इन्स्ट्रक्शन बेस आणि लिमिटला सिलेक्टरवर लोड करतो. IDT इज एबल IDT मध्ये टोटल 256 इंटरप्ट्स असतात, इंटरप्ट डिस्क्रिप्टर्स. IDT entries can be referred by INT instruction or external interrupts. सो कोडमध्ये INT नी पण आपण IDT ला ॲक्सेस करू शकतो. 6 बाईट्स रिक्वायर्ड फॉर इच इंटरप्ट इन IDT. IDT मध्ये 6 बाईट्स लागतात दर एक इंटरप्टला, वेअरएज इन ग्लोबल अँड लोकल 8 बाईट्स लागतात. सो डायग्राम ऑफ IDT. Instructions. So LDT, LGDT, load global descriptor table. LIDT, load interrupt descriptor table. On executing LGDT and LIDT, GDTR, global descriptor table register, and IDTR, interrupt descriptor table register be loaded with instructions which get a 6 byte data item from memory. So हा instruction आपण आधीच बघितला. ग्लोबल डिस्क्रिप्टर टेबलचा instruction आणि हा आहे लोकल इंटरप्ट डिस्क्रिप्टरचा instruction. सो हे instruction एक्झिक्यूट केल्यावर on executing LGDT, LIDT, GDTR and IDTR, यांचे इन्स्ट्रक्शन्स हे लोड होतील आणि ह्यांना 6 बाईट डेटा आयटम मिळेल मेमरीपासून. सो हा डायग्राम आहे. सिस्टम ॲड्रेस रजिस्टर्स हा शक्यतो नाही आहेत. आणि LLDT आणि LTR and LDTR and TR can be loaded with instruction which takes 16-bit segment selector as an operand. So याच्यामध्ये LLDT लोकल लोड लोकल डिस्क्रिप्टर टेबल आणि LTR लोड टास्क रजिस्टर. ऑन एक्झिक्युटिंग हे दोन इन्स्ट्रक्शन्स एक्झिक्यूट केल्यावर आणि हे दोन LDTR आणि टास्क रजिस्टरमध्ये लोड करू शकतो इन्स्ट्रक्शन्स जे 16-bit सेगमेंट सिलेक्टर घेतात ॲज अन ऑपरंड. प्रोसेसर रिसेट अँड इनिशियलायझेशन. जेव्हा आपण प्रोसेसर रिसेट करतो तो प्रोसेसर स्टार्ट होतो रिअल मोडमध्ये आणि त्याचं एक्झिक्युशन स्टार्ट होतं. फिजिकल ॲड्रेस कुठून स्टार्ट होतं? 6 x F0H आणि जे रजिस्टर्स असतात रिसेट झाल्यानंतर त्यांची व्हॅल्यूज अशी असते. फ्लॅग 000 2H, MSW FFF0H, IP FFF0H, CS F000H आणि DS ESSS 0000H. सो ॲड्रेसिंग मोड काय काय आहे 80386चे? सो 3 ॲड्रेसिंग मोड्स आहे. रिअल ॲड्रेसिंग मोड, प्रोटेक्टेड व्हर्च्युअल ॲड्रेसिंग मोड आणि व्हर्च्युअल 8086 मोड. सो आफ्टर रिसेट आपण बघितलं 80386ची मेमरी लोकेशन स्टार्ट होते ही व्हॅल्यू आणि रिअल मोडमध्ये 80386 हा एका फास्ट 8086 म्हणजे 8086 बट with 32-bit registers and data types में फास्टर 8086 तर काम करतो. रिअल मोडमध्ये डिफॉल्ट ऑपरेंट साईज असतं 16-bit आणि 32-bit ऑपरेंट्स आणि ॲड्रेसिंग मोड पण यूज करू शकतो पण डिफॉल्ट आहे 16-bit. सेगमेंट साईज रिअल मोडमध्ये असते 64K आणि 32-bit इफेक्टिव्ह ॲड्रेसिंग मस्ट बी लेस दॅन ही व्हॅल्यू. रिअल मोड इनिशियलाइजेस द 80386 and prepares it for protected mode. म्हणजे रिअल मोड हा बूट केल्यावर स्टार्ट असतो 80386चा आणि तो प्रिपेअर करतो प्रोटेक्टेड मोडला स्विच होण्यासाठी. नेक्स्ट स्लाइड. सो फिजिकल ॲड्रेस कॅल्क्युलेशन. मेमरी ॲड्रेसिंग इन रिअल मोड. In real mode,
80386 हा ॲट मोस्ट 1 MB ऑफ फिजिकल मेमरी ॲड्रेस करू शकतो युझिंग ॲड्रेस लाईन A0 to A19. पेजिंग युनिट ही डिसेबल्ड असते रिअल ॲड्रेसिंग मोडमध्ये आणि हेन्स लिनियर ॲड्रेसेस आर सेम ॲज द फिजिकल ॲड्रेसेस. फिजिकल मेमरी ॲड्रेस फॉर्म करण्यासाठी अप्रोप्रिएट सेगमेंट रजिस्टर कॉन्टेंट घेतले असतं 16 बिटचे आणि शिफ्टेड लेफ्ट बाय 4 पोझिशन्स. ॲक्च्युली कॅल्क्युलेशन आहे. मेन पॉईंट्स आहे 1 MB ऑफ फिजिकल मेमरी असते, पेजिंग युनिट डिसेबल्ड असते, सेगमेंट 64 KB असतं आणि प्रोटेक्शन काही अवेलेबल नसते रिअल मोडमध्ये. आणि जर एंड ऑफ सेगमेंट लिमिटला कुठला प्रोग्राम ॲक्सेस करत असेल तर तो एक्सेप्शन 13 जनरेट करतो रिअल ॲड्रेस मोडमध्ये. त्यात IVT पण आहे, इंटरप्ट वेक्टर टेबल, आणि त्याला 1 KB अलॉकेट केलेली असते. प्रोटेक्टेड मोडमध्ये 4 GB ऑफ फिजिकल मेमरी आणि 64 KB ऑफ व्हर्च्युअल मेमरी सपोर्ट केली जाते. पेजिंग एनेबल्ड असते आणि पेजची साईज ही 4 KB असते. आधी रिअल मोडमध्ये पेजिंग एनेबल्ड नव्हती आणि पेजची साईज पण नव्हती कारण पेजिंग एनेबल्डच नव्हतं. ह्याच्यात 4 GB ऑफ फिजिकल मेमरी आहे आणि 64 TB ऑफ व्हर्च्युअल मेमरी आहे. प्रोटेक्टेड मोडमध्ये पेजिंग युनिट कन्वर्ट्स लिनियर ॲड्रेस इंटू फिजिकल ॲड्रेस. सो हा डायग्राम आहे. लॉजिकल ॲड्रेस, सिलेक्टर, ऑफसेट, हा मेन डिस्क्रिप्टर टेबल, याच्या सेगमेंट डिस्क्रिप्टर बेस ॲड्रेस प्लस ऑफसेट इज इक्वल टू लिनियर ॲड्रेस. सो डायरेक्टरी, पेज आणि ऑफसेट. In this mode, contents of segment tracer are used as selector to address descriptors which contain segment limit, base address, and access write bytes. Contents of segment tracer are used as selectors. या मोडमध्ये सेगमेंट रेसर्सला सिलेक्टर्स यूज करता ॲड्रेस डिस्क्रिप्टरसाठी. ऑफसेट ॲड्रेस इज ॲडेड विथ सेगमेंट बेस ॲड्रेस टू, तेच आपण जे डायग्राममध्ये बघितलं. ऑफसेट ॲड्रेस हा सेगमेंट बेस ॲड्रेसमध्ये ॲड केला जातो लिनियर ॲड्रेस कॅल्क्युलेट करण्यासाठी. आणि लिनियर ॲड्रेसला फिजिकल ॲड्रेस यूज करतो जर पेजिंग युनिट डिसेबल्ड असेल. एल्स एनेबल्ड असेल पेजिंग युनिट कन्वर्ट्स द लिनियर ॲड्रेस इंटू फिजिकल ॲड्रेस. पेजिंग युनिट ही मेमरी मॅनेजमेंट युनिट आहे, एनेबल्ड ओनली इन प्रोटेक्टेड मोड. आपण जसं बघितलं रिअल मोडमध्ये पेजिंग डिसेबल्ड आहे. पेजिंग मेकॅनिझम अलाउज हँडलिंग ऑफ लार्ज सेगमेंट्स ऑफ मेमरी इन टर्म्स ऑफ पेजेस 4 KB ऑफ साईज. प्रोटेक्टेड मोडमध्ये पेजेसची साईज 4 KB असते. पेजिंग युनिट ऑपरेट्स अंडर द कंट्रोल ऑफ सेगमेंटेशन युनिट, ते आपण बघू पुढे. द पेजिंग युनिट इज एनेबल्ड कन्वर्ट्स लिनियर ॲड्रेस इंटू फिजिकल ॲड्रेस इन प्रोटेक्टेड मोड. सेगमेंट ट्रान्सलेशन प्रोसेस, सेगमेंटेशन बेसिकली. सो लॉजिकल व्हर्च्युअल ॲड्रेसला सेगमेंटेशन युनिटमध्ये आपण इन्सर्ट करतो त्याचं इनपुट आणि याचा आउटपुट आपल्याला लिनियर ॲड्रेस भेटतो. सो बेसिकली सेगमेंट ट्रान्सलेशनमध्ये लॉजिकल ॲड्रेसला आपण लिनियर ॲड्रेसमध्ये कन्वर्ट करतो. आता पेजिंग बघू आपण. पेजिंग इज मेमरी मॅनेजमेंट टेक्निक यूज्ड फॉर व्हर्च्युअल मेमरी मल्टीटास्किंग ऑपरेटिंग सिस्टम. बेसिकली मेमरी मॅनेजमेंट टेक्निक आहे आणि जे मॉडर्न ऑपरेटिंग सिस्टम्स असतात ज्याच्यामध्ये मल्टीटास्किंग होते त्यासाठी यूज होते. सो सेगमेंटेशन काय करतं, डिवाइड लॉजिकल मेमरी इंटू व्हेरिएबल साईज सेगमेंट्स, बट पेजेस डिवाइड द फिजिकल मेमरी इंटू फिक्स साईज. पण जे आधी स्टार्टिंगमध्ये बघितलं, सेगमेंटेशन काय करतो, लॉजिकल मेमरीला डायनॅमिक साईजचे सेगमेंट्समध्ये डिवाइड करतो, पण पेजिंग हा फिजिकल मेमरीला फिक्स साईज पेजेसमध्ये डिवाइड करतो. Due to paging scheme, it is not required to have complete segment of a task in physical memory at any time. Only a few pages of segment which are required for current execution are made available in the physical memory. पेजिंग स्कीमनुसार म्हणजे असं गरजेचं नाही की कंप्लीट सेगमेंटच पाहिजे टास्कचा फिजिकल मेमरीमध्ये. काही थोडेसे जरी पेज असले तरी सेगमेंट जो रिक्वायर्ड आहे करंट एक्झिक्युशनसाठी तो आपण अवेलेबल करू शकतो फिजिकल मेमरीमध्ये. It requires memory requirement for task, त्याला memory requirement लागते. Other pages is required for task execution are fetched from secondary memory. So secondary memory आपली हार्ड डिस्क जी असते ती, प्रायमरी मेमरी आपली रॅम. पेजिंग प्रोव्हाइड्स इफेक्टिव्ह टेक्निक टू मॅनेज फिजिकल मेमरी फॉर मल्टीटास्किंग. ते जे आपण आधी बघितलं, मल्टीटास्किंग ऑपरेटिंग सिस्टममध्ये आपल्याला मेमरी हँडल करायला लागते मल्टिपल ॲप्ससाठी, मल्टिपल प्रोग्राम्ससाठी.
सो पेजिंग ही इफेक्टिव्ह टेक्निक आहे फिजिकल मेमरी हँडल करण्यासाठी. पेजिंग युनिट. Paging unit of 80386 uses two-level table mechanism to convert linear address provided by segmentation into physical address. So paging ही actually second step आहे. पहिली स्टेप सेगमेंटेशन असते जी लॉजिकलला लिनियर ॲड्रेसमध्ये कन्वर्ट करते आणि पेजिंगमध्ये लिनियर ॲड्रेसला आपण फिजिकल ॲड्रेसमध्ये कन्वर्ट करतो. सो पेजिंग युनिट कन्वर्ट सेगमेंट इंटू पेजेस ऑफ साइज 4 KB. 4 KB. Paging unit handles every task in terms of page directory, page table, page itself. So PDBR, page directory base register, ज्यामध्ये कंट्रोल रजिस्टर पण आहे CR3, त्याला पेज डायरेक्टरी फिजिकल बेस ॲड्रेस रजिस्टर पण म्हणतो आपण. बेसिकली हा फिजिकल बेस ॲड्रेस स्टोअर करतो डायरेक्टरीचा. आणि CR3चे लोअर 12 बिट्स हे नेहमी 0 असतात. नंतर पेज डायरेक्टरी साईजमध्ये 4 KB असते आणि एंट्री ही 4 बाईट्सची असते, म्हणजे 1024 एंट्रीज अलाउड आहे या डायरेक्टरीमध्ये. पहिले 10 बिट्स लिनियर ॲड्रेस असतात, यूज एज इंडेक्स टू कोरेस्पॉन्डिंग पेज डायरेक्टरी एंट्री. अप्पर 20 बिट पेज डायरेक्टरी पॉइंट्स टू पेज टेबल. पेज टेबल काय आता? पेज टेबल हा 4 KBचा असतो, आपण आधीच बघितला. पेज टेबलची एंट्री ही पण 4 बाईट्सची असते. सो तेच 1024 एंट्रीज असतात. पेज टेबल एंट्रीज कंटेन द स्टार्टिंग ॲड्रेस ऑफ अ पेज. स्टार्टिंग ॲड्रेस असतो पेजचा. आणि हा आहे डायग्राम. सो 4 KBचा आहे. सो 0 to 31 हे पेज फ्रेम ॲड्रेस आहे. ऑपरेटिंग सिस्टम रिझर्वड आहे आणि बाकीचे नॉर्मल रजिस्टर्स हे आपण एक्सप्लेन करू आता. पी बिट पेज टेबल एंट्री. पी बिट हा नेहमी 1 असतो. ए बिट हा आहे ॲक्सेस बिट, हा 1 असला तरच ॲक्सेस होतो. बी आहे डर्टी बिट, जर हा 1ला सेट असेल तर राईट ऑपरेशन कॅरी आउट होतं आणि पेज डायरेक्टरी एंट्रीसाठी हे अनडिफाईंड आहे. ऑपरेटिंग सिस्टम रिझर्व्ड बिट्स हे बिट्स ऑपरेटिंग सिस्टम डिफाईन करतं. यूजर/सुपरवायझर बिट आणि RW रीड राईट बिट. बेसिकली हा टेबल आहे, जर दोन्ही 0 असतील तर परमिटेड लेवल 3 नन आहे आणि 0 1 2 0 1 और 2 साठी रीड राईट, सगळ्यांसाठी रीड राईट आहे. 0 आणि 1 असेल तर नन, 1 आणि 0 असेल तर रीड ओनली आणि 1 आणि 1 असेल तर रीड आणि राईट. पेजिंग मेकॅनिझम चा डायग्राम. कन्वर्जन ऑफ लिनियर ॲड्रेस इंटू फिजिकल ॲड्रेस. सो पेजिंगमध्ये आपल्याला 32 बिट लिनियर ॲड्रेस भेटतो सेगमेंटेशन युनिटपासून. पहिले जे 20 बिट्स असतात ते कम्पेअर केले जातात 32 एंट्रीज, जे ट्रान्सलेशन लुक असेट बफर आहे जे आपण बघू पुढे. जर मॅच भेटला TLBमध्ये, सो 32 बिट फिजिकल ॲड्रेसला कॅल्क्युलेट केलं जातं मॅच करून आणि ॲड्रेस बसमध्ये प्लेस केलं जातं. सो TLB as paging unit uses two-level paging. In conversion of linear address to physical address, considerable time gets wasted. To optimize this, a 32 entry 32 into 4 byte page table cache is provided, which stores 32 recently accessed page table. Whenever a linear address is to be converted to physical address, it is first checked whether it corresponds to any of the page cache entries. If match is not found in TLB, the 80386 reads appropriate page directory entry and checks the P bit. सो बेसिकली हे जे ऑपरेशन आहे त्याला बराच टाईम लागतो. सो TLB हा एक कॅशसारखा, म्हणजे टेम्पररी मेमरीसारखा स्टोअर करतो जे रिसेंटली ॲक्सेस पेज टेबल एंट्रीज आहे. जर ह्याच्यात भेटलं तर वेल अँड गुड, टाईम कमी लागतो. जर नाही भेटलं TLBमध्ये, सो 80386 हे ॲप्रोप्रिएट पेज डायरेक्टरी शोधून चेक्स करतो पी बिट. बेसिकली फास्टर ऑपरेशनसाठी TLB यूज करतो आपण. सो जर P1 आहे, सो पेज टेबल मेमरीमध्ये आहे, 0 आहे तर नाही आहे.
80386 refers to appropriate page number table entry and sets access bit to 1. Access bit हा A असतो. P1 असेल तर page available in memory. Upper 20 bit linear address read from page table and stored in TLB for future use. So आपण स्टोअर करतो आहे TLB मध्ये. रिसेंटली यूज आपण बघितलं. आणि जर P0 असेल तर ते इंडिकेट करतं की पेज अनअवेलेबल आहे आणि प्रोसेसर जनरेट्स पेज फॉल्ट एक्सेप्शन नंबर 14. आणि CR2 या रजिस्टरमध्ये पेज फॉल्ट ॲड्रेस लोड केलेला असतो. पेजिंग ऑपरेशन फ्लो चार्टमध्ये आपण बघू. लिनियर ॲड्रेस आपण देतो. अप्पर 20 बिट्स अवेलेबल इन TLB आहे की नाही असेल तर पेज इज प्रेझेंट इन फिजिकल मेमरी. सेट A and D इफ निडेड. नाही सो P इज इक्वल टू 1. PD मध्ये आहे का प्रेझेंट? नो. इकडे जाईल. येस असेल तर मग खाली जाईल. PT मध्ये आहे का? P. पेज इज आधी हे बघू. पेज टेबल इज प्रेझेंट इन फिजिकल मेमरी. सेट ॲक्सेस बिट आपण सेट करतो 1. आणि PT मध्ये आहे पेज इज प्रेझेंट इन फिजिकल मेमरी बट एंट्री इज नॉट देअर. सो आपण TLBला अपडेट करतो. TLB मध्ये आपण ते स्टोअर करतो आणि A and Dला सेट करतो. आणि जर इथे नो असेल तर मग पेज फॉल्ट एक्सेप्शन आहेच नाही पेज. सो हे एक्झाम्पल आहे. आपण एक डायग्राम आहे अंडरस्टँडिंगसाठी. व्हर्च्युअल 8086 मोड. रिअल मोडमध्ये 8086चे ॲप्लिकेशन्स एक्झिक्यूट करतो. पण एकदा प्रोसेसर रिअलपासून प्रोटेक्टेड मोडला गेला तर परत रिअल मोडला नाही जात जोपर्यंत आपण त्याला रिस्टार्ट करतो. सो व्हर्च्युअल 8086 मोड हा फंक्शनॅलिटी देतो प्रोसेसरला 8086 ॲप्लिकेशन परफॉर्म करायला प्रोटेक्टेड मोडमध्ये. पण एकदा रिअलपासून प्रोटेक्टेड गेलं का प्रोटेक्टेडपासून रिअल नाही जात आहेत. So the processor enters into virtual 8086 mode from protected mode by setting the VM bit of E flag 1 सेट करतो तो 0 पासून. In virtual VM 8086 mode, processor address up to 1 MB of physical memory located anywhere in 4 GB of address space in protected mode. सो या मोडमध्ये प्रोसेसर 1 MB फिजिकल मेमरी लोकेट करू शकतो इन 4 GB ॲड्रेस स्पेस. फिजिकल ॲड्रेस कॅल्क्युलेशन सेम ॲज रिअल मोड. पेजिंग युनिट मे ऑर मे नॉट नेसेसरली बी एनेबल इन व्हर्च्युअल मोड. सो पेजिंग असू पण शकते नसू पण शकते बट इट इज एनेबल टू रन 8086 ॲप्लिकेशन विच रिक्वायर्स मोर दॅन 1 MB ऑफ मेमरी. सो जेव्हा रन करायची गोष्ट येते व्हर्च्युअल 8086 मोडमध्ये ॲप्लिकेशन 8086चं तेव्हा पेजिंग आपण ॲक्टिवेट करतो सेट करतो. ह्या मोडमध्ये पेजिंग युनिट फक्त 256 पेजेस अलाव करते ज्यांची साईज 4 KB आहे. Each page is located anywhere within the maximum of 4 GB of physical memory. VM mode allows the multi-programming of 8086 application. So that's it guys, end of unit 3. So this was unit 3. आपण स्टार्टिंगला मेन्शन केलेले सगळे पॉईंट्स कवर केले. सो दॅट्स इट फॉर नाव. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण युनिट 4 बघू. थँक्यू गाईज.